स्वराज स्वराज हे बघ काय खाणार तू? काय खाणार? स्वराज खिमटी खिमटी हो हो खिमू बनूया आपण. चला आता खिमू बनूया. देऊ किमती. हां चला बाय. नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे स्वराजची फरमाईश, ती म्हणजे खिमटी. आता स्वराज म्हणजे तुम्हाला ठाऊकच असेल, माझा नातू. आता त्याला 6 महिने होऊन गेलेले आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही आता खाऊ तयार करायला ठरवलं. एवढा दिवस तो दूध पीत होता, असं ज्यूस पीत होता. तर त्याच्यासाठी आता थोडंसं जेवण काय ते द्यायला पाहिजे ना, म्हणून मी त्याच्यासाठी खिमटी तयार करणार आहे. तर त्याला आता थोडासा तो खेळता झालेला आहे आणि बऱ्याच दिवस मी व्हिडिओमध्ये आली नव्हती. तर त्याचं कारण म्हणजे कसं, तो लहान होता खूप, सारखा चिडचिड रडायचा, चिडचिड करायचा आणि इतर कामं देखील होती. माझी ऑर्डर असतात जेवणांच्या, मसाल्यांच्या, त्यामुळे मला वेळ मिळत नव्हता. ह्या बाळाच्या ह्याच्यामधून मला थोडंसं आत्ता जसं तो कळतं झाला आहे, त्याला खेळतं झालं आहे ना, तर मला थोडंसं आत्ता वेळ मिळाला. तर म्हटलं आता परत आपण आपलं चॅनलवर जाऊया. त्यासाठी मी आता आलेले आहे. तर आता मी एक खिमटीचे साहित्य घेतलेले आहे, तर ते आता आपण पाहूयात. हे अर्धा किलो ना उकडे तांदूळ आहेत. हे बघा, उकडे तांदूळ म्हणजे ह्याच्यामध्ये असं चिकटपणा कमी असतो आणि लहान मुलांना असं उकडा तांदूळ दिलेला ना चांगलं असतं शरीराला. ह्याच्यामुळे कफ होत नाही. खिमटीवर असं बनवायला गेलं ना, हा कोलमचा उकडा तांदूळ आहे. हे अर्धा किलो हे असे छान पुसून घेतले ओल्या कपड्यामधून. आणि त्यासाठी लागणार आहे ना, हे सगळं साहित्य मी घेतलं आहे. बघा, आता तुम्हाला दाखवते. ही मुगाची डाळ आहे, ही 1/2 किलो मुगाची डाळ आहे, ओल्या कपड्याने पुसून घेतले. हे अक्रोड घेतले, हे अक्रोड 100 ग्रॅम आहे. थोडंसं एक खारीक घेतलं आहे. ह्याच्याबद्दल तुम्ही खजूर देखील घेऊ शकता, पण मी खारीक 100 ग्रॅम घेतले. ओवा 1 चमचा आहे, वावडिंगा अर्धा चमचा आहे. बदाम 100 ग्रॅम घेतलेले आहेत. काजू घेतलेत मी. काजू हे 50 ग्रॅमच घेतले, कारण काजूचं प्रमाण कधी पण कमी घालायचं असतं. काळे मनुका माझ्याकडे आता थोडेसेच होते, 1 चमचाभरच होते. हे तुम्ही जर 50-1 ग्रॅम घातले तरी लहान बाळांच्या रक्तवाढीसाठी त्याची चांगलेच असतात, त्यामुळे काळे मनुका घालायचे थोडेसे. आणि ह्याच्यामध्ये मी 2-3 लवंगा घेतले. बघा, हे 4 लवंगा आहेत. काळी मिरी 4-5 आहेत. थोडंसं दालचिनीचा तुकडा आहे. हे कसं म्हणजे तो थोडासा मसाला असतो ना, जे चव येते. आपण त्याच्यात मिरची मसाला वापरणार नाही आहोत, त्यामुळे आपण ह्याच्यात तेलाचा तिखटपणा येण्यासाठी किंवा चविष्ट होण्यासाठी, कफ खोकला होऊ नये यासाठी थोडंसं हा गरम मसाला, खडे मसाला वापरलेला आहे मी. तर मीठ हे मी 2 चमचे घेतलेलं आहे. खिमटीमध्ये आपण थोडंसं मीठ वापरणारच आहोत. आणि साखर पण घ्यायची असते, पण साखर मी या ग्रेव्हीमध्ये घालणार नाही आहे. तर साखर आपण जेव्हा आपण शिजवतो ना खिमटी, तेव्हा आपण थोडीशी चिमूटभर साखर टाकायची असते. तर त्यावरच मी ही कढई ठेवलेली आहे बघा आता. आणि या कढईमध्ये आपण आता हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर त्या कढईमध्ये मी ते तांदूळ टाकते. आणि हे तांदूळ आहेत ना, छान असे फुलायला पाहिजेत. अख्खे असे छान फुलले ना का ते हलके होणार आणि त्याचा कलर तांबूसही पण आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. उकडे तांदूळ घ्यायचं कारण म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, असं कप तयार होतं. सुरई तांदूळ असतात ना, जे आपण दुकानातनं घेतो, त्याला चिकट पण असतं आणि त्यामुळे ते जास्त खाल्लं ना प्रमाणात तर त्याला असं छातीमध्ये असं कप तयार होतो. पण लहान बाळ आहेत तोपर्यंत, एकदा त्यांची पचनशक्ती वाढली ना तर तुम्ही कोणताही त्यांना तांदूळ खाऊ घालू शकता. हे थोडेसे 7-8 महिन्याच्या होईपर्यंत आपल्याला हाच तांदूळ वापरायचा आहे. छान असे पुसून घेतले होते, त्यामुळे त्याला ओलसरपणा आला आहे. आणि मग त्यामुळे ते छान असे फुलून जातात, असे एकदम मस्त फुलतात, कुरकुरीत होतात. त्याला तांबूस रंग हे पण आपण भाजून घेऊया. काही छान असे आता मस्त कलर बघा तांबूस झाला आहे आणि छान फुलले देखील आहेत. तुम्हाला असे दिसतीलच फुललेले बघा, एकदम कॅमेरा जवळ घेऊन बघा फुललेले आहेत तांदूळ. हे फुलल्यामुळे काय होतं, हे असे हलके होतात आणि चांगले भाजल्यामुळे कसं खिमटी पण लवकर शिजते. आता हे खाली काढून घेते. डाळ टाकून घेते. हे बघा,
डाळ पण अशी छान असं तांबूस रंगावरच भाजायची आहे. गॅस फास्ट केला आहे मी. आणि ह्याचा पण कलर तांबूस आहे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याला काय 2-3 मिनटंच लागतात मुगाच्या डाळीला भाजायला. तांदळाला 5 ते 7 मिनटं लागलेत. हे बघा मुगाची डाळ पण छान कलर तांबूस कलर आला आहे बघा. ते पण काढून घेऊया आपण. आता आपण बदाम भाजून घेऊया. हे एकदम कमी भाजायचे ह्याच्यामुळे त्याला तेलकटपणा तर जाऊ नये. आता बदाम नंतर मी अक्रोड हे सगळं एकत्रच भाजणार आहे मी. हे आता काजू टाकून घेते मी. हे हलकेसे गरम करायचे. याच्यातलं जे तेल असतं ना ते आपल्याला जाऊ नये भाजल्यामुळे, म्हणून थोडंसं कमी भाजून घेते. खिमटी जरा भाजून घेतल्यामुळे काय होतं, खिमटी टिकते. म्हणजे 15-20 दिवस जरी राहिली तिला असं काही होत नाही. हा बघा स्वराज पण आता खिमटी बघायला आलाय. आजी खिमटी कशी भाजते त्याला असं बघायला फार आवडतं. मलाच उचलून घ्यायला झेपत नाही त्यामुळे त्याला असं उभं करते. हे बघ हे पप्पा. आता ह्याला पण आपण काढून घेऊया. हां आता आपण खारीक भाजून घेऊया. खारीक पण भाजायची. खारीक जरा उशिरा टाकली की त्याला वेळ लागतो भाजायला. ते जरा कडकडत झाले ना मग मिक्सरला छान वाटतात. ते बघा हे खारीकचे बिये आहेत ना हे सगळ्या मी काढून घेतले आहेत आणि छान असं आता हे कुरकुरीत होई पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे आता खारीक पण छान भाजलेत. काळे मनुका टाकून घेणार आहे. काळे मनुका टाकल्यानंतर हा खडे मसाला आहे ना म्हणजे लवंग, दालचिनी, मिरी हे देखील टाकणार आहे मी. आणि ओवा आणि वावडिंग आहेत हे टाकणार आहे. याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही, खिमटी बाधत नाही म्हणजे शरीरात मुलांना. आणि हे मीठ देखील गरम करणार आहे मी. त्याला नंतर पाणी सुटू नये वाटून ठेवल्यावर. तर आता हे सगळं मसाला मी भाजते. तर मंडळी खिमटी द्यायचं काय म्हणजे फायदा काय असतो माहिती का मुलांना. एक तर त्या मुलांना दात आलेले नसतात अजून आणि दात न आल्यामुळे त्यांना तिथे भात वगैरे असं काही चावू शकत नाहीत. आपण नुसतं पेस्टच करून भरवणार. तर खिमटी आपण दिली ना तर ते शरीराच्या वाढीसाठी चांगली असते. किंवा आपण त्यात जे ड्रायफ्रूट्स टाकतो ते बुद्धी वाढवतं, ब्रेन डेव्हलप करतं. म्हणजे ह्यासाठी खिमटी म्हणजे हे सगळं खिमटीचा प्रकार चांगला असतो. आणि हे जे मग आम्ही तो ओवा टाकला आहे, वावडिंग टाकले आहेत हे आपल्या मुलांना असं तर आपण लहान बाळांना भुट्टी वगैरे आता भरवत नाही. त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये पण हे 2 मसाल्याचे पदार्थ आहेत हे जायला पाहिजेत. ॲसिडिटी कमी होते आणि खिमटी शरीराची वाढ पण करते चांगली. त्यांना दात येतील ना तेव्हा तुम्ही डाळ भात काहीतरी असे फ्रूट्स खाऊ घालू शकता. पण जोपर्यंत दात येत नाही ना तोपर्यंत असा खिमटी हा प्रकार तुम्ही जास्तीत जास्त दिलात तर खूपच चांगलं आहे. आता हे बंद करते मी गॅस आणि हे सर्व पदार्थ काढून घेते. आता एकदम बघा कलर एकदम फुललेले तांदूळ आहेत, मस्त एकदम हलके झालेत. मगाशी असं जड होते. ही मुगाची डाळ देखील अशी मस्त ब्राऊन झालेली आहे. सर्व पदार्थ छान मी भाजलेत. तर हे असं छान भाजल्यामुळे काय होतं तरी खिमटी थोडीशी शिजवताना कुठे कच्ची राहिली घाईघाईत आपण केली तरी पण खिमटी ही छान भाजल्यामुळे तिला अपचन होत नाही. तर आता हे सगळे पदार्थ आहेत ना मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि त्याची पूड करणार आहे. हां तर आता हे सगळं थंड झालं ना कमी दळून घेते तोपर्यंत वाट बघा. तर हे बघा मंडळी आता ना छान असं खिमटी दळून झालेली आहे. आम्ही मिक्सरवरच बारीक केले. हे बघा किती एकदम असे एकदम पण पीठ नाही आपलं असं छान असं रवाळ केलेली आहे. रवाळ केली ना का कशाला चिटकत नाही अशी. जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा तसं गिळगिळीत होत नाही. त्यामुळे असे रवाळच खिमटी केली आहे आणि ही आता मिक्सरला लावलेली आहे. 1.25 किलोची खिमटी झालेली आहे. तर ही खिमटी आहे ना जेमतेम 15 दिवस जाते. 2 टाईम आम्ही ही खिमटी भरवतो बाळाला. तर ही 15 दिवसाची खिमटी आहे. तुम्हाला जास्त हवी असलं तुम्ही जास्ती डबलची क्वांटिटी घेऊन तुम्ही करू शकता. तर नेमकी अशी ताजीच केलेली जरा चांगलीच असते म्हणून ही आम्ही 15 दिवसाची केलेली आहे.
तर ही खिमटी कशी बनवायची त्याची रेसिपी तुम्हाला हवी असल्यास कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.